नमस्कार, मी सुहासिनी किर्लोस्कर, मार्केटिंग स्ट्रॅटेजिस्ट आणि ट्रेनर. IMDRचं नवीन पॉडकास्ट स्टोरीज आणि संवाद ह्या मालिकेच्या पहिल्या भागात तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपल्यासोबत आहेत श्री जगदीश कदम, IMDRचे चेअरमन आणि राजपथ इन्फ्राकॉनचे चेअरमन आणि मॅनेजिंग डायरेक्टर. ते गिनेस वर्ल्ड रेकॉर्डचे मानकरी आहेत आणि CFI आणि डेक्कन एज्युकेशन सोसायटी ह्यासारख्या राष्ट्रीय संस्थांमध्ये त्यांचा मानाचा सहभाग आहे. कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे इथून सिव्हिल इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतल्यानंतर श्री कदम यांनी भारतात आणि परदेशात अनेक मोठे प्रकल्प यशस्वीपणे पूर्ण केले आहेत. सर, सर्वात आधी आमच्या स्टुडंट्सना तुमच्या प्रवासाबद्दल ऐकायला नक्कीच आवडेल. एका स्टुडंटपासनं तुम्ही पुरस्कार विजेते उद्योजक आणि समाजसेवक हा प्रवास कसा होता, ह्यात महत्त्वाचे टप्पे कोणते होते आणि तुम्हाला काय शिकायला मिळालं? नमस्कार सुहासिनीताई, नमस्कार. मला आज इथे आपल्याबरोबर या संवाद कार्यक्रमामध्ये सहभागी होताना खूप आनंद होतो आहे. IMDRचा हा पहिला संवाद कार्यक्रम आणि माझ्याच संवादावरनं या कार्यक्रमाची सुरुवात होते दुधात साखर. सुहासिनीताई, मला तुम्ही प्रश्न विचारला की स्टुडंट्स, ॲक्टिव्हिटीज, स्कूल, कॉलेज आणि त्यानंतरचा प्रवास तुमचा कसा केलात. मला हा प्रश्न तुम्ही विचारल्यानंतर मी ज्या वेळेला आठवायला लागलो त्यावेळेला मला अगदी माझ्या शाळेतले दिवस आठवले. त्यामुळे मी सुरुवात तिथनं करतो, कारण की त्यानिमित्ताने माझं व्यक्तिमत्व, माझं बॅकग्राऊंड, मी कुठून आलो याची थोडी कल्पना तुम्हा सर्वांना होईल. मी एका खेड्यातनं आलो. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शिर्डीच्या जवळ देवळाली प्रवरा नावाचं एक खेड आहे. माझे वडील शेतकरी, आमचं शेतीचं शेतकरी कुटुंब, एकत्र कुटुंब पद्धती, 4 काका आणि त्यांची सर्व मुलं आम्ही एकत्र राहत असे. 4 काकांची मिळून 14 भाऊ आणि 6 बहिणी एकत्र वाढलो. त्यामुळे लहानपण कसं गेलं कळालंच नाही. पण शाळेत असताना का कोण जण मला माहिती नाही, पण मी कधीतरी खूप खोलात जाऊन याचा विचार करतो ना, त्यावेळेला हे संस्कार, हे मनातलं घट्टपण, हे बहुधा वडिलांनी जे संस्कार माझ्यावरती घडवले, आईने जे माझ्यावर संस्कार घडवले, त्याचं मूळ असावं असं मला वाटतं. म्हणजे काय, तुम्ही अगदी लहानपणापासून ज्या वेळेला स्कूलमध्ये होतो त्यावेळेलाही मी पहिला नंबर शाळेतला कधी सोडला नाही. मी नेहमीच पहिला येत असे. 10वीलाही त्याप्रमाणे आमच्या शाळेमध्ये मी पहिला आलो. 1980चं साल ते. आणि मी पहिला आल्यानंतर मी मोठ्या आनंदाने वडिलांकडे गेलो आणि त्यांना म्हणलं की मी अण्णा म्हणायचो, अण्णाजी मी शाळेत पहिला आलो. तर त्यांनी माझ्याकडे नजर टाकली आणि म्हणले, त्यात काय विशेष. मला अतिशय वाईट वाटलं मनाला त्या क्षणाला. ते म्हणले की देवळालीत तर कोणी पण येतं पहिला, तू पुण्यासारख्या मोठ्या शहरामध्ये जाऊन तिथे बुद्धिजीवी विद्यार्थ्यांमध्ये जर पहिला येऊन दाखवलास तर खरं तुझं कर्तृत्व. का कोण जण मी आमच्या वडिलांचं, अण्णाजींचं ते चॅलेंज मनोमन स्वीकारलं आणि त्यांना म्हणलं ठीक आहे, मी ज्युनियर कॉलेजला पुण्याला जायला तयार आहे. पुण्यात गरवारे कॉलेजला माझी ॲडमिशन झाली. ज्यावेळेला सुरुवातीला इथे आलो त्यावेळेला इथे हे सगळं शहरी वातावरण, मी आलेलो एक खेड्यातला मुलगा आणि त्याच्यातनं ज्या पद्धतीने इथलं हे सगळं वातावरण, बोलण्याची तऱ्हा, त्यातले मराठीतलं शुद्धपण, इंग्रजीतलं बोलणं, ह्यामध्ये मी खूप दबकून गेलो, एकदम हबकलो. पण काहीच काळ
आणि नंतर माझ्या असं लक्षात आलं की आपण जर खरंच मनापासून प्रयत्न केले आणि आपला आत्मविश्वास जागृत ठेवला तर इथेही आपल्याला आपल्या मनातलं जे काय घडवायचं आहे ते अशक्यप्राय नक्कीच नाही. वा. म्हणून कामाला लागलो. मी सुरुवातीचा माझा बुजरेपण जे आहे ते नंतर काढून टाकलं आणि त्याच्यानंतर मी 11वी एक्झाम झाल्या, पास झालो, 12वीत गेलो. ध्येय मात्र डोळ्यासमोरती ठेवलेलं होतं. मी लहानपणापासनं एक तत्त्व माझ्या मनाशी पक्कं केलं. मी कुठल्याही क्षेत्रात असो, मी हे नेहमी विचार करतो की टॉप इज ऑलवेज व्हॅकंट. कोणी कुठल्याही क्षेत्रात आज जो उच्च पदावरती आहे ना त्याच्या वरची जागा रिकामीच असते. वा. त्यामुळे आपण पुण्यात जरी आलो तरी प्रयत्न करायला काय हरकत आहे. अण्णाजींची इच्छा, प्रयत्न सुरू केले, अभ्यास जोर कस केला. 12वीची परीक्षा झाली, बोर्डाच्या एक्झाम झाल्या आणि निकालचा दिवस आला. मी गेलो कॉलेजमध्ये आणि मी मोठ्या आनंदाने अण्णाजींना सांगितलं, तुम्ही मला चॅलेंज दिलेलं होतं. मी गरवारेमध्ये सुद्धा 12वीला प्रथम आलो, पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण झालो. मी तुमची इच्छा पूर्ण केली. त्यानंतर मग मला इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळाली COEP, कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणा, ज्या कॉलेजने खूप दिलं आहे मला. कारण की त्या कॉलेजची जवळपास 170 वर्षांची लेगसी आहे. भारतरत्न विश्वेश्वरय्या त्या कॉलेजची ॲल्युमन आहे. मी अगदी छोटा असेल, 12-13 वर्षांचा, तेव्हापासूनच काय व्हायचं कोणीतरी मला एक प्रश्न असा सहजी विचारला आणि मी असं त्यांना उत्तर दिलं की मला इंजिनियर व्हायचं आहे. तेही मला सिव्हिल इंजिनियर व्हायचं आहे आणि तेही करून मला फक्त बिझनेसच करायचा आहे. त्यामुळे मला COEPला ॲडमिशन मिळाली सिव्हिल इंजिनिअरिंगला. कॉलेज सुरू झालं. जे साध्य करायचं होतं ते साध्य झालं. तो काळ असा होता 1982चा, ज्या काळामध्ये प्रायव्हेट कॉलेजेस नव्हती. 5 जिल्ह्यांमध्ये मिळून एकच इंजिनिअरिंग कॉलेज होते, नगर, नाशिक, जळगाव, धुळे आणि पुणे. त्यामुळे या 5 जिल्ह्यातले सगळे बुद्धिजीवी मुलं हुशार त्या मेरिटमध्ये यायची, कॉलेजला ॲडमिशन मिळायची. ज्यांना नाही मिळायची ते BSc, BA, BCom काहीतरी करायचे बिचारी. त्यामुळे मनासारखं सगळं झालेलं होतं. आणि मग त्यानंतर ॲकॅडमिक्समध्ये फार लक्ष देण्यापेक्षा मी कॉलेजमधल्या खूप वेगवेगळ्या अन्य अशा कामांमध्ये लक्ष द्यायला लागलो. विद्यार्थी चळवळी असतील, काही तिथले फंक्शन्स असतील, रेगाटासारखी लिगसी असलेले काही बोट क्लबवरचे फंक्शन्स असतील, याच्यामध्ये लक्ष द्यायला लागल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की आपण इथे अभ्यास सोडूनसुद्धा काही वेगळ्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करू शकतो. आणि म्हणून मी ठरवलं की या कॉलेजचा युनिव्हर्सिटी रिप्रेझेंटेटिव्ह व्हायचा. बरं. आता या 4ही वर्षांमध्ये ताई मी फक्त 1च वर्ष ऑल क्लिअर झालो, बाकी 3ही वर्ष AT-KTत पास झालो. का 1 वर्ष ऑल क्लिअर झालो? कारण त्यावेळेला विद्यापीठाची कंडिशन होती की तुम्हाला जर UR व्हायचं असेल, CR व्हायचं असेल, क्लास रिप्रेझेंटेटिव्ह किंवा युनिव्हर्सिटी रिप्रेझेंटेटिव्ह, तर तुम्हाला ऑल क्लिअर असायला लागतं. आणि ते व्हायचं त्याचसाठी म्हणून मी 3rd इयरला ऑल क्लिअर झालो आणि कॉलेजला URला इलेक्शनला उभा राहिलो, UR झालो. आणि त्यानंतर स्टुडंट्स काउन्सिल्स, विद्यार्थी सभा इथली पुणे युनिव्हर्सिटीची, त्या स्टुडंट्स काउन्सिलच्या इलेक्शन्स लागल्या. मी त्यावेळेला अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं काम करत असे, ABVP. आणि त्याच्या अगोदरच्या या स्टुडंट काउन्सिलच्या इलेक्शन्स नेहमी चेअरमनशिपच्या खूप गाजलेल्या असायच्या. त्याच्यामध्ये काँग्रेस पक्षाचं भरपूर प्रभुत्व असायचं. हो. कधीच त्याच्या अगोदर काँग्रेस सोडून तिथे कोणी निवडून आलेलं नव्हतं त्यांच्या विचारांच्या व्यतिरिक्त. मी विद्यार्थी परिषदेचा कॅन्डिडेट म्हणून ABVPने मला डिक्लेअर केलं चेअरमनशिपला. आम्ही ABVPच्या झेंड्याखाली ते इलेक्शन लढवलं आणि महाराष्ट्राच्या इतिहासात त्यावेळेला विद्यार्थी परिषदेचा पहिला चेअरमन एकमतांनी म्हणून मी निवडून आलो. वा वा. स्टुडंट्स काउन्सिलचा चेअरमन, युनिव्हर्सिटीचा पदसिद्ध सिनेट मेंबर
वा. त्यामुळे युनिव्हर्सिटीत काम करायची वयाच्या 21व्या वर्षी संधी मिळाली. याचा परिणाम असा झाला ताई की माझं व्यक्तिमत्व घडत गेलं. लीडरशिप. त्यामुळे तुम्हाला स्वतःचं पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, व्यक्तिमत्व विकास हा अशा कामातनं आपोआपच घडत असतो. त्यामुळे मी नेहमी मला जे कोणी विचारतात त्यांना मी ते सांगत असतो की तुम्ही अन्य अशा बहुआयामी क्षेत्रांमध्ये काम करत जा. नेतृत्व घ्या. नेतृत्व घ्या. ते नेतृत्व घेतलं, काम केलं तर तुमचं व्यक्तिमत्व विकास घडेल. आणि म्हणून त्या पद्धतीने मी ज्या वेळेला इंजिनिअरिंग झालो तर वडिलांनी साहजिक मला असं अण्णाजींनी म्हटलं की अरे तू तर तुझ्या मेरिटवरती फर्स्ट आला गावात, कॉलेजला पुण्यात फर्स्ट आला, COEPतनं इंजिनियर झाला, मग तू एक चांगला क्लास 1 ऑफिसर हो, मस्तपैकी गव्हर्नमेंटचा कॉम्पिटिटिव्ह एक्झाम दे. मी अण्णाजींना म्हणलं ना, मला धंदा करायचा आहे, त्यामुळे मी काय कॉम्पिटिटिव्ह एक्झाम्स देणार नाही. मी जे काय असेल तो कुठल्याही प्रकारचा संलग्न माझ्या विषयाशी धंदाच करेल. आणि म्हणून मी सुरुवात केली त्यावेळेला पहिले अनुभव घेण्याकरता, कारण शेतकरी कुटुंबातून आलेलो, या सिव्हिल इंजिनिअरिंग इन्फ्रास्ट्रक्चरमधला काही अनुभव नाही. आणि म्हणून मी सुरुवात केली कामाला. पहिली नोकरी लागली मला पुण्यामध्ये, पगार होता 500 रुपये महिना. 1 वर्षभर काम केलं अनुभवाकरता. दुसऱ्या वर्षी 500चा 1000 रुपये पगार झाला, 500 रुपयाचं इन्क्रिमेंट झालं आणि 1000 रुपयांवरती मी दुसऱ्या वर्षी काम केलं. 2 वर्षांचा अनुभव घेतल्यानंतर मी बाहेर पडलो ठरल्याप्रमाणे. आणि त्यानंतर मी PWDचं एक छोटंसं रोडचं काम घेतलं होतं. त्याची किंमत होती ₹3,000 कॉन्ट्रॅक्टची किंमत. स्वतः जमवलेले 500 रुपयाचं कॅपिटल माझ्याकडे होतं. ते 500 रुपयाच्या कॅपिटलवरती 3,000 रुपयाचं काम, ते काम करायला सुरुवात केली. कारण की मित्रांनो, मी एक उद्दिष्ट डोळ्यासमोरती ठेवलेलं होतं आणि ते असं होतं की वडिलांनी माझी जबाबदारी घेऊन माझं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी एकदाही घरी वडिलांकडे 1 रुपयाही माझ्याकरता मागणार नाही. जे काही कमवायचे, उभं राहायचे ते स्वतःच्या पायावरती. आणि म्हणून 500 रुपयाच्या कॅपिटलवरती 3,000 रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट घेऊन कामाला माझी सुरुवात झाली. अशा पद्धतीने माझा व्यावसायिक जीवनातला कामाचा रगाडा सुरू झाला. वा, खरंच खूप छान सांगितलं आणि अतिशय प्रेरणादायी अनुभव हे सांगितले. खरं खूप आमचे स्टुडंट्सना खूप खूप शिकायला मिळालं ह्याच्यातनं. तर आता मी तुम्हाला एक असं कॉन्सेप्ट विचारेन की तुमचे मते स्टुडंट्ससाठी मॅनेजर, एक चांगला मॅनेजर, त्यांच्यामध्ये कुठले 3 असे क्वालिटीज उत्कृष्ट असले पाहिजे? गती, गुणवत्ता आणि गाढा विश्वास. ग ग ग ग ग ग कारण मी आपल्याला सांगतो, मी जवळपास गेली 35 वर्ष, 1988 ते आत्ता 2025, 35 वर्षांपेक्षा जास्त काळ हा मी या व्यवसायामध्ये आता ठाम उभा आहे. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचा हा व्यवसाय. सुरुवातीला ज्या वेळेला मी या कामांमध्ये लागलो त्यावेळेला मी रिअल इस्टेटमध्ये सुद्धा बिल्डिंग कन्स्ट्रक्शन, बिल्डिंग बांधणे, त्याची विक्री करणे याही कामात होतो. 1989 ते 1996 अशा 5-6 वर्ष हा मी व्यवसाय 7 वर्ष केला. पण माझ्या असं लक्षात आलं की तो माझा DNA नाही आहे. रिअल इस्टेटमध्ये बिल्डिंगी बांधणं आणि फ्लॅट्स विकणं, ऑफिसेस विकणं हे माझ्या रक्तात बसत नाही. का? कारण की तोचपणा तो मला काय रुचणारा नव्हता. आणि म्हणून मी इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टरमध्येच काम करायचं ठरवलं. आणि म्हणून रोड्स, इरिगेशनचे प्रोजेक्ट्स, रेल्वेज, एअरपोर्ट्स या क्षेत्रामध्ये काम करावं असा ठाम विश्वास मनाशी बाळगला आणि त्या पद्धतीने कामाला सुरुवात केली. कारण मला
राष्ट्र उभारणीच्या कामात काम करायचं होतं. वा. बिल्डिंग कन्स्ट्रक्शन या क्षेत्रामध्ये काम करताना तुम्हाला तोचपणा तो मनाला ते समाधान देत नाही. पण इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जर काम करायला लागलो तर आपल्याला एक वेगळ्या प्रकारचा आनंद राष्ट्र उभारणीचं आपल्याला मिळतं. आणि म्हणून मग आम्ही इरिगेशनचे प्रोजेक्ट्स, रोड सेक्टर याच्यामध्ये हळूहळू कामाला सुरुवात केली. आता हे कामं करताना माझा अभ्यास गेल्या 35 वर्षांमधला इन्फ्रास्ट्रक्चरमधला असा आहे की द ॲव्हरेज एक्झिस्टन्स ऑफ एनी infrastructure company in India is 7 years, and globally the average survival of any infrastructure company globally is 5 to 6 years. हे माझ्या अभ्यासातनं मी खूप त्याच्यावरती अभ्यास केला. जर कारण इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्र तुम्ही नॅशनल हायवेज, रोड्स, स्टेट हायवेज, रेल्वेज, एअरपोर्ट्स हे जर प्रोजेक्ट्स तुम्ही बघितले तर तुम्हाला त्याच्यामध्ये आव्हानं खूप मोठी असतात. 50 किलोमीटरचा एक नॅशनल हायवे आहे. 50 किलोमीटरच्या त्या नॅशनल हायवेमध्ये 25 गावं येतात. त्या 25 गावातले अनेक तिथले पुढारी, सो कॉल्ड RTI किंवा नेते मंडळी, काय ब्युरोक्रॅट्स, हे अशी तुम्हाला आड येत असतात. आणि त्यांच्यावरती मात करत, त्यांना कन्व्हिन्स करत तुमचं काम क्वालिटीने वेळेत पूर्ण करायचं असेल ते एक वेगळ्या पद्धतीचं स्किल तुम्हाला लागतं. त्यामुळे माझा असा ठाम विश्वास आहे की द इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट बिझनेस, दॅट टू इन इंडिया, इज वन ऑफ द टफेस्ट बिझनेस ऑन दिस प्लॅनेट. कारण तुम्हाला इतक्या वेगवेगळ्या लोकांच्या बरोबरती काम करायचं असतं. उद्दिष्ट मात्र तुम्ही जे ठरवलं आहे ते साध्य करायचं असतं. आता हे सगळं करताना हे ज्या वेळेला तुम्ही साध्य करताय ना, माझ्या गेल्या 30-35 वर्षातला अनुभव मी आपल्याला सांगतो की तुम्ही साध्य केल्यानंतर तुम्हाला खूप समाधान पण अतिशय जगावेगळं मिळतं. कारण शेवटी मी हे मानणाऱ्यातला एक जण आहे, पैसा तुम्ही नक्कीच मिळवला पाहिजे, पण पैशाबरोबर ती समाधान मनाला लागणारं हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आज 3 लोकांनी सुरू केलेली ती कंपनी, माझ्याकडे 3 लोक कामाला होते 1988ला. आज जवळपास 2000 लोक माझ्या कंपनीत काम करतात. 10,000 लोकांना मी कॉन्ट्रॅक्टवरती घेतो दरवर्षी. 12,000. 4 लोकांचं जर आपण कुटुंब म्हणलं तर 50,000 लोकांचं कुटुंब राजपत म्हणून मी चालवतो. हे समाजाप्रतीचं माझं दायित्व हे मी समजतो. फार मोठी गोष्ट आणि एक चांगलं समाधानसुद्धा त्यानिमित्ताने मिळतं. खरं खूप मोठी गोष्ट आहे. म्हणून तर आता या सगळ्या माझ्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या कामांमध्ये, प्रवासामध्ये, यात मी ज्या वेळेला मागे वळून बघतो त्यावेळेला 35 वर्ष पाय रोवून खंबीरपणे, जिथे 7 वर्षांचं ॲव्हरेज सर्वायवल लाईफ आहे एका कंपनीचं इन्फ्रास्ट्रक्चरच्या, तिथे पाय रोवून उभं राहणं मोठं कठीणच होतं. याच्यामध्ये मला आठवतं, म्हणजे हे ज्या वेळेला आम्ही असं स्टेटमेंट मी करतो त्यावेळेला काही संकटं आमच्यावरती आली नाहीत का? अनेक संकटं आली, अनेक आव्हानांना आम्हाला तोंड द्यायला लागलं. पण मी माझ्या सर्व लोकांच्या बरोबर माझ्या राजपथमधल्या काम करताना एकीने, इन युनिटी देअर इज अ स्ट्रेंथ, त्यामुळे एकीने सर्व समावेशक सर्वस्व देण्याचा प्रयत्न केला आणि अतिशय चांगले प्रोजेक्ट्स आजपर्यंत आम्ही या राष्ट्र उभारणीच्या कामात कॉन्ट्रीब्यूट करू शकलो. याचं नक्कीच मला 100% समाधान आहे. वा, नक्कीच खूप आम्हाला शिकायला मिळालं. आणि ह्याच क्षेत्राबद्दल मी विचारेन की तंत्रज्ञान, टेक्नॉलॉजी आणि इनोव्हेशन म्हणजे नवीन नवीन कल्पना आणि सस्टेनेबिलिटी, ह्या तिन्ही गोष्टींमध्ये संतुलन हे राखणे आज किती महत्त्वाचं आहे? हेच तर गाभा आहे.
आज या कुठल्याही व्यवसायामध्ये तुम्ही जा, तुम्हाला तुमचं वेगळेपण जर दाखवायचं असेल, अस्तित्व टिकवायचं असेल, तर तुम्ही सांगितले हे सगळे गुण त्याच्यामध्ये लागतात. आता याच्यामध्ये आमच्या बाबतीत जर विचार केला तर मी जेव्हा इंजिनियर झालो आणि त्यावेळेला आम्हाला कॉन्ट्रॅक्टिंगमधलं एक लायसन्स मिळतं. पण हा आजपासनं 30 वर्षांपूर्वीचा सुद्धा काळ मी ज्या वेळेला आठवतो त्यावेळेला या कॉन्ट्रॅक्टर लाईन एका अर्थाने बदनाम आहे. त्याला त्यावेळेला तर ठेकेदार, गुत्तेदार, कॉन्ट्रॅक्टर असं म्हटलं जायचं. ते मला कधीच मान्य नसे. मी जेव्हा जेव्हा माझी ओळख करून द्यायचो त्यावेळेला कोणाकडेही, त्यावेळेला त्यांना मी म्हणायचो की आय एम अ इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपर, आय एम एंटरप्रेनर. कारण की सेल्फ एस्टीम असल्याशिवाय तुम्ही चांगली कामं करूच शकत नाही. आम्ही ज्या वेळेला या प्रवासामध्ये तुम्ही आता ती जे 3 गुण सांगितलेत ना, इनोव्हेशन आणि या सगळ्या गुणांचा आधार घेऊन काम करताना एक 2 कामांचं उदाहरण मला नक्की तुम्हाला द्यायला आवडेल या निमित्ताने. त्यातलं पहिलं काम म्हणजे आपण सर्वजण जाणता 2020चा कोविडचा काळ. आणि या कोविडच्या काळामध्ये इतका कठीण प्रसंग आपल्या सगळ्यांच्या समोर उभे राहिले. मला आठवतं मी बिझनेस या इन्फ्रास्ट्रक्चरच्या कामांमध्ये काम करत असताना जवळपास त्यावेळेला माझ्याकडे 1200 सहकारी माझे काम करत होते. इन्फ्रास्ट्रक्चरची साईट्स म्हणजे सगळ्या आमच्या इंटिरियरला आहेत. त्या कधीही मोठ्या शहरांमध्ये नसतात. रोड्स, इरिगेशन डॅम, कॅनॉल्स, बॅरेजेस आणि फ्लायओव्हर्स. तर त्या कॅम्पवरती मी या लोकांची सगळ्यांची राहायची व्यवस्था केलेली होती. आणि आपल्या इकडे भारतात किंबहुना महाराष्ट्रात कोविड 22 मार्च 2020ला मुख्यमंत्र्यांनी डिक्लेअर केला लॉकडाऊन. आणि माननीय प्रधानमंत्रींनी त्यावेळेला देशभरामध्ये 24 मार्च 2020ला लॉकडाऊन कोविडमुळे डिक्लेअर केला. लॉकडाऊन डिक्लेअर झाल्यानंतर आहे तिथेच तुम्ही थांबायचं, घरातनं बाहेर पडायचं नाही. मी सामाजिक दायित्वातनं आमच्या सर्व सेवकांना, 1200 लोकांना जे साईटवरती राहत होते त्यांना VCवरनं एकत्र केलं आणि त्यांना असं सांगितलं, बघा मित्रांनो, तुम्ही जर घाबरलायत मान्य आहे. तुम्ही जर आत्ता या परिस्थितीमध्ये गावी जायला निघाला, कारण त्यातले जवळपास 50% सेवक हे परराज्यातले होते. ते इथनं काहीतरी वाहनांच्या माध्यमातनं कसे तरी चालत कुठल्याही वाहनांच्या माध्यमातनं प्रवास करत जाणार. तर तुम्ही ओपन अप होणार कोविडला, तुम्ही इन्फेक्ट होणार, तुम्ही बाधित झाला, तुम्ही घरी जाणार, तुम्ही तुमच्या छोट्या मुलांना, तुमच्या पत्नीला, तुमच्या वृद्ध आई वडिलांनासुद्धा बाधित करणार. रिस्क आहे, तुम्ही जाऊ नका. आणि म्हणून तुम्ही काय करा, तर त्याच्यासाठी सोल्युशन मी आपल्याला सांगतो आहे, पर्याय देतो आहे. तुम्ही त्या पर्यायाचा वापर करा, अंमलात आणा. तुम्ही आहे तिथेच कॅम्पवरती राहा. मी तुम्हाला कंपनीच्या वतीने फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला खाण्याची, राहण्याची उत्तम व्यवस्था करतो. तुम्हाला काहीही काम करायची गरज नाही. आणि एक कंडिशन मी तुम्हाला टाकतो, जर तुम्ही तिथेच कॅम्पवरती राहिला तर तुम्हाला 100% बसून पगारसुद्धा देतो, जो तुम्ही तुमच्या घरी पाठवू शकाल. याचा परिणाम इतका चांगला झाला की जवळपास 90% माझे सेवक कॅम्पवरतीच थांबले. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची जी बाधित होण्याची हानी होती ती पण वाचली. पण बघा त्याचे परिणाम मी मानवतेच्या दृष्टिकोनातून, माणुसकीच्या भावनेतनं, माझ्या आपलेपणातनं माझ्या लोकांसाठी हा आम्ही निर्णय घेतला, अंमलात आणला. 3च महिन्यात जून जुलैच्या साधारणतः तो काळ असेल, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने आणि गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने डिक्लेअर केलं की तुम्ही रिमोट प्लेसच्या ज्या साईट आहेत त्या साईट तुम्ही चालू करू शकता.
बाकीच्या माझ्या सहकारी कॉन्ट्रॅक्टर्स किंवा एंटरप्रिनर्सची लोक गावी निघून गेलेली होती, त्यांना परत आणणं मोठं मुश्किलीचं होतं. हे सरकारने नियम घातल्यानंतर, काम करायला परवानगी दिल्यानंतर आमची साईट दुसऱ्या दिवशी सुरू झाली. ही उपलब्धी कधी मनामध्ये ठेवलेली नव्हती. मी द प्रिन्सिपल्स ऑफ जुगाड टेक्नॉलॉजी, देर आर 6 principles. I believe in those principles. The first principle is seek opportunity in adversity. ऑपॉर्च्युनिटी इन ॲडव्हर्सिटी. माझं ॲडव्हर्सिटी होती, पण अगदी मनात तेच चाललं होतं, ऑपॉर्च्युनिटी इन ॲडव्हर्सिटी. येस, पण ती अपॉर्च्युनिटी Convert ग्रॅप झाली. केली आणि ती कन्वर्ट झाली की लगेच लोकांचं माझं काम ताबडतोब सुरू झालं आणि आम्ही इतक्या जोमाने काम करायला सुरुवात केली. पण त्यावेळेला मन इतकं दुःखी व्हायला सुरुवात झालेली होती. मी स्वतः साईटवर जात असे, लोकांना भेटत असे, त्यांची मानसिकता इतकी डिमॉरलाईज झालेली होती. म्हणजे मला तर आठवतं त्यावेळेला 24 मार्च 2020ला लॉकडाऊन डिक्लेअर झाला आणि त्यानंतर आपण सगळे घरीच होतो. घरी बसून काय करत असे, टी व्हीवरच्या बातम्या, तो ग्राफ, चायनामध्ये सर्वात जास्त गेले कोविडने, मग 4-8 दिवसांनी चायनाला इटॅलीने ओव्हरटेक केलं, मग तो ग्राफ इटॅलीचा वरती गेला. मग त्याच्यानंतर अमेरिकावरती गेली, तिथे जास्त मरायला लागलीत लोक, जीव जायला लागले आहेत. हे बघून त्याच बातम्या मन इतकं विषिन्न झालं. एक दिवस मला आठवतो, तो दिवस 9 एप्रिल रात्री 10च्या बातम्या आम्ही घरी बघितल्या आणि पत्नी मोहनाला मी म्हणलं की हे इतकं मोठं संकट सर्व मानवजातीवरती आलेलं आहे, आपल्या राष्ट्रावरती आलेलं आहे. एक प्रधानमंत्री किंवा एक मुख्यमंत्री, त्यांची यंत्रणा हे सगळं थोपवू शकणार नाही. आपण सुद्धा याच्यामध्ये काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करण्याची गरज आहे. ठीक आहे, आपण आपल्या लोकांसाठी करतोय, आम्ही लोकांसाठी राहण्याची व्यवस्था केली, खाण्याची मोफत व्यवस्था केली, पगार दिले, त्याच्याबरोबर ती आमच्या साईटच्या जवळ ती जी गावं होती त्या गावांना धान्य पुरवठा केला फ्री ऑफ कॉस्ट लोकांना. हे सगळं आपण केलं, पण तेवढंही पुरेसं नाही आहे. आणि म्हणून मी आणि मोहनाने आम्ही ठरवलं, दुसऱ्या दिवशी सकाळी उठून मी कलेक्टर साहेबांना पुण्याच्या फोन केला आणि त्यांना म्हणलं की मला भेटायला यायचं. ते म्हणले हो लॉकडाऊन आहे, तुम्हाला नाही भेटता येणार, काय कारण आहे. तुम्ही कलेक्टर साहेबांना सांगितलं की मी या एक देशाचा सजग नागरिक, भारत मातेविषयी प्रेम असलेला, आणि त्यामुळे मला तुमच्याकडे यायचं आहे. त्याच्यामध्ये PM केअर फंडला 1 कोटी रुपये आणि CM फंडला 50 लाख रुपयांचा चेक मदतीच्या रूपाने द्यायचा आहे. हे ऐकल्यानंतर ते इतके अचंबित झाले. ते म्हणले अरे वा, हे नवीनच आहे, म्हणजे हे आम्हाला वाटलंच नाही की असं कोणी येऊन पुढे अशा पद्धतीची मदत करेल. या त्यांनी लगेच ताबडतोब मला ती पायलट कार देऊन तिथे कलेक्टर ऑफिसला, कमिशनर ऑफिसला बोलवलं. आम्ही जाऊन त्यावेळेला ती मदतही दिली त्यांना. याच्यामुळे फार काही मोठा फरक पडला असेल या सगळ्या व्यवस्थेमध्ये असं माझं बिलकुल म्हणणं नाही आहे, पण माझ्या मनाला मोठं समाधान त्यानिमित्ताने मिळालं की आपण या राष्ट्र उभारणीच्या या सर्वांच्या प्रयत्नांमध्येही आपण काही योगदान देऊ शकलो. खूप मोठा हा सगळा असा प्रवास चालू असताना मी फिरत होतो साईटवरती आणि त्यानंतर सप्टेंबरचा महिना असेल, मी पण कोविडने बाधित झालो आणि बाधित झालो इतक्या मोठ्या प्रमाणात की मला ते रेमडेसिवीरची ट्रीटमेंट घ्यायला लागली, ऑक्सिजन लावायला लागला, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो आणि अक्षरशः म्हणजे त्यावेळेला अस्तित्वाचाच प्रश्न खरा एका अर्थाने माझ्यासमोर उपस्थित होता. पण त्यातनंही झगडून हॉस्पिटलमधनं मी बाहेर आलो आणि परत कामांना नव्या जोमाने सुरुवात केली, व्हिजिट करायला लागलो. पण तोपर्यंत हा जवळपास 9-10 महिन्यांचा काळ फायनान्शियल रोटेशन जे लागतं, फायनान्शियल मॅनेजमेंट जी लागते, त्याच्यामध्ये मोठी खीळ बसली होती. कामं करत होतो, खर्च कमी होत नव्हते, लोकांना पगार पाणी आणि ते बाकीच्या सगळ्या गोष्टी चालू होत्या आणि सरकारकडनं येणारं पेमेंट अडकलं होतं. कारण ते पेमेंट सगळं ते दुसऱ्या कामासाठी, कोविडच्या कामासाठी डायव्हर्ट झालेलं होतं आणि त्याच्यातनं ते कालचक्र जे आहे कंपनीचं, त्या कालचक्राला मोठा छेद लागला.
बरं. आणि ह्याच्यानंतर मग मात्र नोव्हेंबर डिसेंबरमध्ये मी अतिशय मानसिकदृष्ट्या खचलो, डिमॉरलाईज झालो. मीच नाही तर माझ्या कंपनीतले सगळी लोकही त्यामुळे फार खचली, कारण काही जण त्या कोविडमध्ये ॲडमिट झालेली होती, घाबरलेली होती. आणि अशा परिस्थितीमध्ये करायचं काय? आमच्या कंपनीपुढे माझ्या स्वतःसमोर एक अस्तित्वाचा प्रश्न उभा राहिला. म्हणून मी माझ्या कंपनीतल्या वेगवेगळ्या लोकांना, माझ्या इंडस्ट्रीमधल्या ज्यांचा माझा चांगला परिचय आहे, इंडस्ट्रीमध्ये छान काम करतायत, अशा माझ्या मित्रांना फोन केला. अरे मित्रांनो, म्हणलं तुझा काय प्रश्न आहे? या कोविडच्या काळामध्ये तुझी काय स्थिती आहे मित्रा? त्यांनी सगळ्यांनी मला सांगितलं की जगदीश, तुझी जी अवस्था आहे तीच आमची आहे. त्याच्यावरती हे ऐकल्यानंतर मी खूप विचार केला आणि मग मी असं ठरवलं की जर ही सगळ्यांची हीच स्थिती असेल तर याच्यात काहीतरी आपणच बदल केला पाहिजे. बरं. आणि म्हणून मी काहीतरी आमच्या क्षेत्रामध्ये वेगळं काम करायचं ठरवलं. जे काम अशा पद्धतीने करूया, कारण नकारात्मकता सर्व दूर सगळीकडे पसरलेली होती समाजामध्ये. त्याच्यावर मात करायची असेल तर सकारात्मक दृष्टिकोन ठेवून त्याच्यावरती मात करायला पाहिजे. आणि असं एक काम काहीतरी आपण उभं करून समाजासमोर ठेवू, उदाहरणादाखल, की आम्ही या क्षेत्रामध्ये नकारात्मकतेवरती मात करून सकारात्मक दृष्टिकोन ठेवला आणि हे काम केलं. तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्येही अशाच पद्धतीचं काम करा आणि या निगेटिव्हिटीवरती मात करण्याचा प्रयत्न करा. विचार करायला लागलो काय काम करायचं. आम्ही इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये काम करतो आहे, रोड सेक्टरमध्ये काम करतो आहे. आणि म्हणून आम्ही असा विचार केला की या रोड सेक्टरमध्ये विश्वविक्रम कुठला झालेला आहे. आम्हाला लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्स, इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्सचा ज्या वेळेला रेकॉर्ड्स बघितलं त्याचं, त्यावेळेला एक विश्वविक्रम रोड सेक्टरमधला झालेला होता. तो असा 24 तासांमध्ये 25.54 किलोमीटर 25.54 किलोमीटर सिंगल लेन बिटुमिनस कॉन्क्रीटचा रोड बनवण्याचा विश्वविक्रम 3 वर्षांपूर्वी भारतामध्येच कर्नाटक राज्यामध्ये 4 कंपन्यांनी एकत्र मिळून केलेला होता. बरं. आम्ही बसलो आणि आम्ही ठरवलं की चला हा विश्वविक्रम मोडायचा, त्याचा प्रयत्न करूया. पण 4 कंपनी नाही, एकटी राजपथ, आपण सगळ्यांनी मिळून हा विश्वविक्रम मोडण्याचा प्रयत्न करू. दिवस ठरवला 30 मे 2021 आणि त्या दृष्टीने आम्ही कामाला लागलो. आमच्याकडे त्यावेळेला स्टेट हायवेचं फलटणवरनं पंढरपूरला जाणारं सातारा जिल्ह्यातलं एक काम होतं, औंध संस्थांच्या बाजूचं. त्या रस्त्यावरती हा विश्वविक्रम करायचा. त्याच्यामध्ये कोविड होता. सातारा जिल्ह्यामध्ये लॉकडाऊन डिक्लेअर केलेलं होतं कलेक्टर साहेबांनी. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा हा विश्वविक्रम करायचा आम्ही घाट घातला आणि 30 किलोमीटरचं प्लॅनिंग केलं. आम्ही त्याच्यासाठी ती सगळी यंत्रणा लावली. एका दिवसामध्ये 30 किलोमीटरचं काम करण्यासाठीचं लागणारं मटेरियल, लागणारी व्यवस्था, वाहनांची व्यवस्था, माणसांची व्यवस्था इतकी मोठी होती. पण त्याचं अतिशय मायन्यूट प्लॅनिंग केलं आम्ही आणि कामाला लागलो. 30 एप्रिलला कामाला सुरुवात झाली. गाजावाजा खूप मोठा झाला. सोशल मीडिया, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया यांनीसुद्धा त्याला खूप महत्त्व दिलं. गव्हर्मेंटचे सगळे ऑफिसर्स, सेक्रेटरीज, चीफ इंजिनियर, सुप्रिंट इंजिनियर सगळे अधिकारी तिथे आले होते. मोठं कुतूहल होतं की हे करू शकतायत का नाही. 30 मेला सकाळी 7 वाजता विधिवत पूजा करून आम्ही कामाला सुरुवात केली. आमच्या टीमने सांगायला अतिशय आनंद होतो की रात्री 9 वाजता 25.54 किलोमीटरचा अगोदरचा रेकॉर्ड ब्रेक करून 26व्या किलोमीटर पूर्ण केला. वा वा, कॉंग्रॅच्युलेशन्स. त्यावेळेला ते झाल्यानंतर रात्री 9-10 वाजता मी माझ्या लोकांना भेटलो आणि त्यांना म्हणलं की अरे बाबांनो, आता तर आपण रेकॉर्ड ब्रेक केले, 30 किलोमीटरचा टप्पा जवळ आला आहे. पण ती लोकं माझी सहकारी इतकी पेटलेली होती, प्रेरणेतनं थांबायला तयारच नाही. ते म्हणले सर
आपण 24 तास म्हटले ना, आता थांबायचं नाही. 24 तासात जे होईल ते करू. जितकं होईल. त्यांची तयारी होती. मी कशाला थांबतोय. मी त्यांच्याबरोबरच तिथे साईटवरती फोरफ्रंटला काम करत होतो. आणि मग मी म्हणलं की ठीक आहे करा. सकाळी 7 वाजता ज्या वेळेला 24 तास पूर्ण झाले त्यावेळेला त्या रस्त्याचं केलेल्या मोजमाप केलं आम्ही. त्यावेळेला लक्षात आलं की माझ्या योद्ध्यांनी, म्हणजे मी नेहमी हे जे काय काम केलं, मी अतिशय छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रातला भोक्ता आहे, प्रेमी आहे. आणि त्यामुळे त्यांचं जीवनचरित्र अनेक वेळेला मी वाचलं आहे, अनुसरायचा प्रयत्न केला आहे. कारण की मी हे मानणार आहे की त्यांचे प्रिन्सिपल्स ऑफ मॅनेजमेंट जे काय महाराजांची होती ती आजही आजच्या काळामध्ये तेवढेच प्रभावीपणे कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही जा, तुम्हाला ते लागू होतील. हा मानणाराच नाही तर अनुभवातनं प्रत्यक्षात उतरवणारा मी एक महाराजांचा मावळा आहे म्हणून अधिकारातनं बोलतोय. आणि म्हणून मी लोकांना म्हणलं की मी लोकांनासुद्धा ज्या वेळेला हा विश्वविक्रम करायचा त्यावेळेला महाराजांच्या स्टोरीज त्या नॅरेट करून याच्याशी संलग्न करून सांगत होतो, इन्स्पायर करण्यासाठी. कारण त्यांनी अंगावरती घेतलं आणि त्यांनी डोक्यात घेतलं तरच हा विश्वविक्रम होणार होता. ज्या वेळेला 24 तासानंतर 31 मेला सकाळी 7 वाजता मोजमाप केलं त्यावेळेला 24 तासातल्या पूर्ण केलेल्या रस्त्याची लांबी होती 39.69 किलोमीटर. 160% जास्त काम करून माझ्या योद्ध्यांनी, मावळ्यांनी हा विश्वविक्रम 39 किलोमीटरपेक्षा जास्त नेऊन ठेवला. हे इतकं मोठं काम आम्ही करू शकलो. अगेन प्रिन्सिपल, सिक अपॉर्च्युनिटी इन ॲडव्हर्सिटी. ॲडव्हर्सिटी काय होती? लॉकडाऊन. आम्ही 100 किलोमीटरवरनं सुद्धा आमचं मटेरियल आणलं, कॉन्क्रीट, बिटुमिनस कॉन्क्रीट. ते आणताना आम्ही मध्ये गावं लागायची. त्या गावांमधनं ट्राफिक आमची, हे हायवा टिपर्स यायचे मटेरियल घेऊन, ते जर वाहतूक असती, लोक असती, बाजारपेठेतनं यायला लागलं होतं, तिथे जर कोविड लॉकडाऊन नसता तर हे गर्दी राहिली असती. कोविड आणि लॉकडाऊनमुळे माणसं तर जाऊ द्या, कुत्रं पण नव्हतं तिथे. त्यामुळे आमची सगळी वाहनं सुसाट पोहोचली आणि 39 किलोमीटरपेक्षा जास्त मोठा हा विश्वविक्रम आम्ही इथे करू शकलो. हा त्याचा इतका छान गाजावाजा झाला, पण त्याचा फायदा एक झाला, 2 फायदे झाले. एक फायदा असा झाला की मॉरल आमचं स्वतःचं अतिशय छान पद्धतीने बिल्टअप झालं. आम्हाला त्याच्यामध्ये स्वतःलाच इतकं समाधान वाटलं की यस, सर्वसामान्य आपण महाराजांचे एका अर्थाने मावळे पण काय करू शकतात. कारण की असं आहे की या निमित्ताने तुम्हाला मी एक अनुभवातनं हेही सांगतो की तुम्ही मनावर ताबा घ्या आणि यशस्वीतेच्या अश्वावरती रूढ व्हा. तुम्हाला 100% यश ठरलेलंच आहे. सी, माइंड, मन हे खूप ताकदवान आहे. मी हे मानणाऱ्यातला आहे की माइंड इज युअर ग्रेटेस्ट फ्रेंड अँड वर्स्ट एनिमी. इफ you are able to conquer your mind, you can conquer the world. हे प्रत्यक्षात जे कोणी या जगामध्ये आजपर्यंत मोठे इतिहासकार, इतिहास घडवणारे होऊन गेलेले आहेत, अशा सगळ्यांच्या बाबतीमध्ये हेच घडलं आहे. त्यांनी त्यांच्या मनावरती ताबा घेतला. आणि मित्रांनो, एक लक्षात घ्या की तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जगायचं असेल आणि समाधान पाहायचं असेल, तुम्हाला तुमचं स्वतःचं काही अस्तित्व दाखवायचं असेल, अगर आप में हिम्मत है तो आपको कीमत है. हिम्मत के सिवा कुछ नाही. ते जर आपण लक्षात ठेवलं
तर 100% तुम्ही कुठलंही कितीही अवघड काम लीलया करू शकाल. आणि म्हणून हा फायदा आमचा झाला की आमचं मॉरल इतकं छान Self चांगल्या confidence पद्धतीने परत कॉन्फिडन्स परत आला. आला. त्याचा दुसरा फायदा असा झाला की हे सगळं झाल्यानंतर काही काळ गेला आणि नितीनजी गडकरी, ज्यांच्या बाबतीत आपल्या सगळ्यांनाच हे माहिती आहे की अतिशय डायनामिक वाहतूक रस्ते विकास मंत्री आहेत ते देशाचे. कायापालट काय केला आहे 10 वर्षातला तो आपण बघितला आहे. आदरणीय प्रधानमंत्री गतिशक्ती त्यांची योजना आणि त्याच्या अंतर्गत जे कामं चालली आहेत तेही आपण बघतो आहे. नितीनजींनी मला डिसेंबरमध्ये फोन केला आणि त्यांनी मला नागपूरला बोलवलं आणि त्यांनी बोलवलं मला. आणि बोलवल्यानंतर ज्यावेळेला मी घरी गेलो त्यांच्या, त्यावेळेला त्यांनी सांगितलं, बघ जगदीश, मी तुला इथे बोलवलं आहे का? कारण तू इतकं मोठं वर्ल्ड रेकॉर्ड केलेलं आहे. तू महाराष्ट्रात PWDसाठी एवढं चांगलं काम केलं आहेस, त्याबद्दल पुष्पगुच्छ देऊन त्यांनी मला सन्मानित केला. वा वा. आणि करताना हे सांगितलं की माझा स्वभाव असा आहे की मी पुष्पगुच्छ माझ्या स्वतःच्या हाताने विकत आणून कधी कोणाचा सन्मान करत नाही. पण हा पुष्पगुच्छ मी माझ्या खर्चाने विकत आणला आहे आणि तुझा सन्मान करतो आहे, कारण की तू इतकं मोठं काम केलं आहे, एक विश्वविक्रम केला आहे. सार्थ अभिमान आम्हाला वाटतो आहे, म्हणून तुझा हा सन्मान. पण इथं थांबतील ते गडकरी साहेब कुठले? त्याने लगेच दुसरा प्रश्न केला की तू हे राष्ट्रासाठी आत्ता महाराष्ट्रासाठी केलं आहे, देशासाठी काय विचार केला आहे? NHIसाठी काय विचार केला आहे? त्याचा काही विचार तुझ्या मनात आहे का? हा एकदम असा अचानक आलेला प्रश्न डोळ्यासमोर ते आल्यानंतर मी म्हणालो, साहेब मी याच्यावरती आत्ता काही विचार केलेला नाही आहे, पण एक वादा मी तुम्हाला करतो. लगेचच मी त्याचं उत्तर दिलं की असं काम राजपथच्या वतीने या क्षेत्रात सुद्धा आम्ही पुढच्या काळामध्ये करून दाखवू, ज्याने तुमची छाती अभिमानाने नक्की फुगेल. सार्थ अभिमान एक भारतीय म्हणून आपल्या सगळ्यांना असेल, अशा पद्धतीचं काम राजपथच्या माध्यमातून आम्ही नक्की करू. मला थोडा वेळ द्या. मी तिथनं बाहेर पडलो नागपूरमधनं. आल्यानंतर मी खूप विचार केला त्याच्यावर. 1-2 महिने त्याच्यावरती मी विचार केला आणि असं लक्षात आलं की भारतामध्ये आत्ता आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या, मोदीजींच्या नेतृत्वाखाली गतिशक्तीच्या माध्यमातून इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात कामं चालली आहेत. अगदी एक आकड्यांमध्ये सांगायचं म्हणून तुम्हाला त्यातलं मोठेपण लक्षात येईल, भव्यता लक्षात येईल म्हणून सांगतो. आत्ताच्या या वर्षामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्रामध्ये केंद्र शासन 11.21 लाख करोड रुपीची इन्व्हेस्टमेंट एका वर्षात करणार आहे. त्याचे परिणाम काय? त्यामुळे इनडायरेक्टली 39 लाख करोड रुपीच्या इंडस्ट्रीला बूस्टिंग मिळेल. म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये हे पैसे टाकले की आम्ही हायवाज घेतो, मशिनरी घेतो, स्टील इंडस्ट्री बूम होते. आम्ही सिमेंट वापरतो, सिमेंट इंडस्ट्री बूम होते. रोजगार उपलब्ध होतो आणि त्या रोजगारातनं, या खर्चातनं 1.6 करोड लोकांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो. ही याची जादू आहे. आणि म्हणून हे सगळं गतिशक्तीच्या माध्यमातून इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये केंद्र शासन करतं आहे, राज्य शासन करतं आहे. म्हणून मग आपणही काम करताना अशा पद्धतीचं एक काम करूया म्हटलं की ज्याच्यामुळे देशाचंही नाव मोठं होईल. कारण आता ही गरज आली आहे मित्रांनो की आपण आता कोणी लेचेपेचे राहिलेलं नाही या जगात. सर्व स्तरांवरती तुमच्यासारख्या तरुणांच्या सहाय्याने, इनोव्हेटिव्ह आयडियाजने देश इतकी प्रगती करतो आहे, जगभर गवगवा होतो आहे. आणि म्हणूनच याही क्षेत्रात रस्ते विकासाच्या, इन्फ्रास्ट्रक्चरच्या भारत काय करतो आहे हे दाखवण्याची संधी त्यानिमित्ताने आम्ही घेण्याचा विचार केला.
आणि हेच उद्दिष्ट डोळ्यासमोर ती ठेवून की जगाला दाखवूया येस मेरा भारत बदल रहा है. आणि म्हणून आम्ही विचार करायला लागलो की जर जगभरात जायचं असेल असं काय रेकॉर्ड आहे की ज्याचा विचार करता येईल. साहजिक जगातलं रेकॉर्ड गिनीजला जगत मान्यता आहे सगळ्या देशांमध्ये. त्याची कंडिशन्स पण खूप स्ट्रिंजंट असतात, कठीण असतं ते करायला. आम्ही गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड रोड सेक्टरमध्ये आहे का चौकशी केली आणि आम्हाला लक्षात असं आलं की हो आहे. ते कतार या देशाने रोड सेक्टरमधलं एक गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केलेलं. काय केलेलं होतं? दे लेड 25.27 किलोमीटर ऑफ ए बिटुमिनस कॉन्क्रीट continuously without a break of single second. That too they did this record in 242 hours 242 hours. near Doha by a Qatarian company called Ashgal. आम्ही ते मोडायचं ठरवलं. म्हणलं ते ब्रेक करूया. आमच्या वॉर रूममध्ये थिंक टँकमध्ये त्याचा विषय मी ठेवला आणि मी सहज विचारलं की आपण हे ब्रेक करूया. आता मागे असंच 25चं मोडायचं म्हणून 30 ठरवलं टार्गेट. आपण हे ब्रेक करूया. किती करूया, किती टार्गेट ठरूया. तर एक माझा सहकारी बसलेला होता, तो एकदम म्हटला की आपण 75 किलोमीटर करूया रस्ता. मी त्या वेगळ्याच मनस्थितीमध्ये होतो, भारलेल्या. मी लगेच हो म्हटलं, करूया. आणि तिसऱ्याच मिनिटाला मला लक्षात आलं की अरे बापरे, हे काय म्हणून बसलो. 25.27 किलोमीटरचं गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड 75 किलोमीटरच्या पुढे आणि मी हो म्हटलं. पण मानवी स्वभाव हार मानायची नाही हे अंतर्भाव. त्यामुळे आता हटायचं नाही, करू प्रयत्न. कामाला लागलो आणि त्यावेळेला सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवनचरित्र, त्यांचेच मॅनेजमेंट प्रिन्सिपल्स याची सांगड घालण्याचा प्रयत्न केला. फेब्रुवारीला हे ठरवलं. 3 जून तारीख ठरवली. ठिकाण ठरलं विदर्भातलं अमरावती आणि अकोला नॅशनल हायवे. बरं. तो नॅशनल हायवे हा सुरतवरनं सुरू होतो आणि कलकत्त्याला जातो. इट कनेक्ट्स द ईस्ट अँड वेस्ट ऑफ इंडिया. वन ऑफ द बिझिएस्ट हेविएस्ट नॅशनल हायवे इन इंडिया. आणि त्यातलं अमरावती अकोला ही 2 शहरं विदर्भातली. त्यांच्यामध्ये ते 75 किलोमीटरचं काम नॅशनल हायवेचं करायचं आम्ही ठरवलं. खूप मायन्यूट प्लॅनिंग केलं. सुरुवात काय केली? परत महाराजांची तत्त्व लोकांच्या मनामध्ये ते सगळं घालायचं. त्यांनी एकदा ठरवलं की मग माझा रोल, माझं अस्तित्व संपतं. हे पक्क माझ्या डोक्यात होतं. म्हणून मी सुरुवात केली तिथे. अमरावती अकोला शहरांच्या मधलं जे काम आहे ते आम्हाला मिळालेलं होतं नॅशनल हायवेचं. आम्ही अमरावती अकोल्याच्या मध्ये आमचं ऑफिस होतं, कॅम्प होता, वॉर रूम होती. त्या वॉर रूमला आम्ही नाव दिलं जावळी. का जावळी? कारण त्या जावळीच्या खोऱ्यात बलाढ्य चालून आलेल्या स्वराज्याचा शत्रू अफजल खान लाखोची सेना घेऊन आला आणि महाराजांना माहिती होतं की जर खुल्या मैदानावर त्याला सामोरं गेलो तर आपला टिकावं लागणार नाही. आणि म्हणून हळूहळू हळूहळू त्यांनी त्याला घाबरवल्यासारखं दाखवलं आणि जावळीच्या खोऱ्यात बोलवलं आणि त्या जावळीच्या खोऱ्यात आणून त्याचा खात्मा केला आणि विजयी भगवा ध्वज फडकवला. म्हणून त्या वॉरूमला थिंक टँकला नाव दिलं जावळी. आणि त्या स्टोरीज महाराजांच्या नॅरेट करत करत मी लोकांना सांगायला लागलो. त्यांना सांगताना हेही सांगितलं की आपल्याला हा 75 किलोमीटर रूपी अफजल खान त्याला संपवायचा आहे, रणांगणावरती उतरायचं आहे, त्याचा खात्मा करूनच आपल्याला थांबायचं आहे. ही मानसिकता तुमची असेल तर आपण मैदानात उतरू. मी आपल्याला सांगतो 2 तारखेला आदल्या दिवशी संध्याकाळी मी ज्या वेळेला लोकांच्या समोर हे विचार मांडले
त्यावेळेला ते इतके प्रेरित झालेले होते की भारत माते की जय, वंदे मातरम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, या घोषणा त्यांच्यातनं सुरू झाल्या. त्यावेळेला मी समजलो की माझा अवतार संपला. तर यांनी मनात घेतलेलं आहे. आणि 3 जूनला सकाळी परत विधिवत पूजा करून आम्ही कामाला सुरुवात केली. खूप अनंत अडचणी होत्या, पण सुरुवात केल्यानंतर 3 जूनला म्हणजे त्याच्यामध्ये आदल्या दिवशी 2 तारखेला आमच्या इकडे काही शहाणी, हुशार, स्मार्ट काय माझे सहकारी त्यांनी सांगितलं की सर प्री मान्सून शॉवरसुद्धा येऊ शकतात, पाऊस अवकाळी पाऊस पडू शकतो आणि पाऊस जर आला तर पाणी आणि बिटुमन या 36चा आकडा कसा करू शकणार आहे आपण. मी म्हटलं सगळं केलं आहे, तिथे आपण पॉलिथिन बॅग आणली आहे सगळं, नाही पण पाणी बाजूने जाईल ना. का कोणजणे हे मी आत्ता उगाच मला सुचलं म्हणून सांगत नाही स्टोरीने, मी त्यावेळेला सुचलेलं मी लोकांना सांगितलं. 3 जूनला सुरू होणार त्याच्या अगोदरच्या 2 जूनच्या संध्याकाळी सांगितलं. कुठनं परमेश्वराने माझ्या डोक्यामध्ये ती स्टोरी टाकली. मी म्हणलं मित्रांनो तुम्ही चिंता करू नका. ते म्हणले का, पाऊस आला तर? नाही येणार. तुम्ही एवढ्या विश्वासाने का सांगताय? म्हणलं त्याला कारण असं आहे की पाऊस मृग नक्षत्र त्याने सुरुवात होते. मृग नक्षत्र सुरुवात होतं 7 जूनला. 7 जूनला माझा वाढदिवस आहे. त्यामुळे मी त्या मृग नक्षत्रेला, त्या देवीला मी एक साकडं घातलं आहे. ते म्हणले काय साकडं घातलं आहे? म्हणलं मृग नक्षत्राचा राजा कोण? इंद्रदेव. म्हणलं इंद्रदेवाला असं सांगितलं आहे की म्हणलं देवा माझाही जन्म 7 जूनचा आहे, म्हणजे मी तुझा एका अर्थाने पुत्रच आहे. आम्ही अमरावतीपासून काम सुरू करणार होतो आणि अकोल्यापर्यंत जाणार होतो. मी इंद्राला साकडं घातलं की इंद्रदेवा मी तुझ्या राजधानीपासनं म्हणजे अमरावतीपासनं कामाला सुरुवात करतोय क्या बात. आणि अकोल्यापर्यंत जातोय. माझं एकच साकडं आहे की या मृग नक्षत्राच्या देवीला तू पर्जन्य मातेला सांग की या 4 दिवसांमध्ये 75 किलोमीटरमध्ये कृपा करून पाऊस येऊ देऊ नकोस. हे माझं तुला साकडं आहे पुत्राच्या नात्याने. आणि काय आश्चर्य तुम्हाला सांगू, या 4 दिवसांमध्ये अमरावतीला 2 दिवस संध्याकाळी पाऊस पडला प्री मान्सून वळीवाचा. अकोल्याला 3 दिवस पाऊस पडला संध्याकाळचा. पण या 75 किलोमीटरवरती त्या 4 दिवसात एक थेंब नाही, एक थेंब नाही. देवीचा आशीर्वाद. आशीर्वाद. When there is a will, there is a way. तुम्ही 200% कर्म करा, फळाची अपेक्षा धरू नका, 100% फळ मिळणारच आहे. आणि गंमत अशी की आम्ही हे रेकॉर्ड पूर्ण केलं आणि 8 जूनला त्या रस्त्यावर धुव्वाधार पाऊस पडला. 3 जूनला सुरू झालेलं हे काम आणि 7 जूनला संध्याकाळी 5-5:30 वाजता कंप्लीट केला 75 किलोमीटर. आणि मगच या मशिनरीचा गडगडाट, कडकडाट, खडखडाट सगळा थांबला. लोक थांबली नाही आमची. हे 75 किलोमीटर कुठनं आलं? कारण का तर ते वर्ष होतं इयर 2022, आझादी का अमृत महोत्सव. आणि या देशाला स्वातंत्र्याची 75 वर्ष झाली. म्हणून आम्ही 25च्या 3 पट वर्ल्ड रेकॉर्डच्या 75 किलोमीटरचं टार्गेट ठरवलं, ते पूर्ण केलं. त्या दिवशी रात्री पूर्ण झाल्यानंतर गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड टीम लंडनची आली. त्यांचे या सगळ्या 4 दिवसांमध्ये 24 लोक त्यांनी डेप्यूट केलेली होती. कॅमेरे होते की बाबा तुम्ही कुठे थांबलेला नाही ना. हे सगळं बघितल्यानंतर त्यांनी सर्टिफाय केलं आणि त्यांनी त्यांची एक टॅगलाईन आहे, ज्यावेळेला तुम्ही गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड करता, यू आर अमेझिंग. वाह क्या बात आहे. हेच त्यांची टॅगलाईन असलेलं सर्टिफिकेट आम्हाला दिलं. ते सर्टिफिकेट आम्ही गडकरी साहेबांना सांगितलं तुम्ही आलं पाहिजे. ते ऑनलाईन रात्री 11 वाजता आले आणि सगळ्यांच्या देखत साक्षीने आम्ही ते सर्टिफिकेट गडकरी साहेबांच्या हस्ते देशाला समर्पित केलं. हे ज्या वेळेला अमरावती अकोल्यामधलं गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड आम्ही पूर्ण केलं
तो दिवस होता 7 जून. आणि त्या 7 जूनला ज्या वेळेला सर्टिफिकेट मिळालं त्यावेळेला इतका मोठा जल्लोष त्या साईटवरती झाला. या गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड करण्यासाठी म्हणून माझ्या राजपत कंपनीतले माझे 728 सहकारी, सेवक सहकारी यांना मी चॉईस केलेलं होतं, निवड केलेली होती. हे 728 सेवक सहकारी एक वेगळं पण त्यांच्यातलं हे आहे की ते गो गेटर, काही जबाबदारी द्या त्यांना, काही करून दाखवायचं. असे 728 सहकारी आणि त्यांना मी त्या योद्ध्यांना नाव दिलेलं होतं की मावळे, महाराजांचे मावळे. असे योद्धे 728 बरोबर घेतले. त्यातले काही जण तर 4 दिवस झोपलेसुद्धा नाही. अशी ही केस तिथे घडली. मन लावून, सर्वस्व देऊन, पणाला लावून त्यांनी ते गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड करण्यासाठी अथक प्रयत्न केले आणि यश संपादन केलं. आता हे झाल्यानंतर कोणी काही अपेक्षा केलेली नव्हती माझ्याकडे व्यक्त, पण त्या अपेक्षांची पूर्तता म्हणून त्यांच्या प्रती असलेल्या माझ्या भावना म्हणून मी ठरवलं राजपतच्या वतीने या माझ्या 728 योद्ध्यांसाठी काहीतरी आपण करायला पाहिजे, जेणेकरून यांची जो ठसा आहे हा कायम शेवटपर्यंत तसाच राहील. आणि म्हणून विचारांती मी असं ठरवलं की झिरो चेनेज, अमरावती अकोल्याच्या बडनेराचं जे झिरो चेनेज जिथनं कामाची सुरुवात झाली त्या जंक्शनला एक मोठं स्मारक उभारूया. परवानग्या सगळ्या घेतल्या, मोठा खर्च आम्ही आमच्या वतीने, राजपतच्या वतीने केला. काय ते स्मारक, तर यांच्या आठवणी खातीर 728 लोकांच्या, माझ्या सहकाऱ्यांच्या, मावळ्यांच्या, आम्ही 45 फुटी राजपत गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड टॉवरची संकल्पना मांडली. काय हे, बाबासाहेब आंबेडकरांनी 10 प्रिन्सिपलच्या आधारे हा संविधान तयार केलं. ते 10 प्रिन्सिपल्स पाकळ्यांच्या रूपाने आम्ही तिथे दाखवल्यात आणि त्यातनं तो 3 सिंह असलेला टॉवर 45 फुटी उभा केला. खाली त्याचा जो प्लॅटफॉर्म होता भव्य, त्या प्लॅटफॉर्मवरती आजादी का अमृत महोत्सव अशा पद्धतीच्या शुभेच्छा देऊन भारत देशाला, बाजूला ग्रानाईटमध्ये या 728 लोकांची नावं कोरून त्या प्लॅटफॉर्मवरती लावली. आय लव भारत. आजही तो प्लॅटफॉर्म आणि ते स्मारक अतिशय दिमाखाने उभं आहे. त्याचं पूर्णत्वाला गेल्यानंतर त्याचं लोकार्पण करायचं, त्यावेळेला मी गडकरी साहेबांना परत म्हणलं की तुम्ही स्वतः आलं पाहिजे. ते सपत्नीक वहिनींसहित त्या स्मारकाच्या लोकार्पणाला खास अमरावतीला आले होते. त्यांनी ते लोकार्पण केलं. मला समाधान या गोष्टीचं आहे की हे जे 728 लोक माझे सहकारी, मग त्यामध्ये ऑपरेटर आहेत, हेल्पर आहेत, ड्रायव्हर आहेत, इंजिनियर आहेत, हे देशभर विखुरलेली आहेत. पण मी त्यांना नेहमी सांगत असे की तुम्ही जन्माला आलाय, या भारत मातेत, भारतभूमीत जन्माला आलाय, तुम्ही असं काहीतरी एक काम या जन्मात केलं पाहिजे. शेवटचा श्वास घेताना तुम्हाला त्याचं समाधान लागलं पाहिजे की या देशासाठी, या माझ्या भारत मातेसाठी मी एक चांगलं काम काहीतरी करू शकलो. आणि त्याचा पुरावा म्हणून तुम्ही हे केलेलं गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड, देशातलं इन्फ्रास्ट्रक्चरमधलं, रोड सेक्टरमधलं पहिलं गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड, हे तुम्ही घडवून आणलं. तुमची त्याची पुरावा म्हणून तुमचं नाव इथे ग्रानाईटवरती कोरलेलं आहे. ह्या सगळ्या लोकांनी समाधानाने तिथे येऊन अगदी सेल्फी घेऊन आपल्या नातेवाईकांकडे, मित्रपरिवाराकडे हे त्यांचे फोटोज पाठवून दिले. आणि तो सगळा उत्साह, हे जे काय झालेलं गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड आहे याचा आनंद मोठ्या आनंदात साजरा केला. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितल्यानंतर मलासुद्धा, आम्हा सर्वांना अतिशय समाधान वाटलं.
नक्कीच, नक्की, त्यांनी काही मागितलेलं नव्हतं, नक्कीच. पण तरी त्या दिवशी एक गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड झाल्यानंतर एक पगाराचा बोनस तिथे डिक्लेअर केला आणि त्यांच्या खात्यात जमा केला. आता मी तुम्हाला आणखीन एका प्रकल्पाबद्दल विचारणार. तर शिवसृष्टी ह्याच्यासारख्या प्रेस्टिजियस आणि ऐतिहासिक प्रकल्प, त्याच्यामध्ये तुमचं योगदान, त्याच्याबद्दल थोडं सांगता का मला? मी तुम्हाला सांगितलं, शिवसृष्टी, शिवाजी महाराज, त्यांचं जीवनचरित्र, माझं काय नातं आहे, काहीतरी देणं नक्की लागतो मी त्यांचं. त्या काळातलं थोडं राहिलेलं असेल कदाचित हिंदवी स्वराज्यातलं, उभारणीतलं. त्यामुळे यावेळेला परमेश्वराने त्यांची सेवा करण्याची संधी मला दिली. बाबासाहेब पुरंदरे आपण सर्व जानता आहे, हो, शिवशाहीर, हो, पद्मविभूषण, महाराष्ट्रभूषण, ज्यांनी त्यांच्या पुरत्या 99 वर्षांच्या आयुष्यात स्वामी विवेकानंद जसं म्हणतात तसं वन लाईफ वन मिशन, एक जीवन एकच ध्येय, हे उद्दिष्ट घेऊन काम केलं. शिवचरित्रावरती त्यांनी अभ्यास केला आणि रिसर्च. तेच काम आयुष्यभर ते करत राहिले. त्यांनी अनेक स्वप्न आयुष्यात बघितली, सगळी पूर्ण केली. एकच स्वप्न त्यांचं अधुरं राहिलं. जांतारायाची निर्मिती केली, हो. 12,000 व्याख्यानं दिली. हो. जांतारायाचे सुद्धा आमच्याच ट्रस्टतर्फे, मी त्याचा ट्रस्टी आहे, त्या ट्रस्टतर्फे 1200पेक्षा जास्त जांतारायाचे मराठी हिंदीतले प्रयोग. कार्यक्रम देश परदेशात सुद्धा झाले, अमेरिका, इंग्लंड. बाबासाहेबांच्या मनातली ही शिवसृष्टी, जे स्वप्न त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या 300व्या राज्याभिषेक वर्षानिमित्ताने 1974 साली शिवाजी पार्कच्या त्या मैदानावरती त्यांनी एका अस्थायी स्वरूपाच्या शिवसृष्टीची उभारणी केली. राज्यातनं नाही, देशातनं अनेक मान्यवर तिथे ती शिवसृष्टी बघायला आली. त्याच्यामध्ये अगदी शिवभक्त होती, सर्वसामान्य शिवप्रेमी मंडळी होती, कलाकार होती, तिथे इंडस्ट्रिलिस्ट होती, नेते होते, मान्यवर अनेक मंडळी होती. या सगळ्यांनी जे जे बाबासाहेबांना भेटले त्यांनी एक इच्छा प्रकट केली की बाबासाहेब, या महान राजाचं स्मारक हे अस्थायी स्वरूपाचं आहे, काही दिवसानंतर तुम्ही इथनं ते सगळं काढाल, स्थायी स्वरूपाची एक चांगलं स्मारक व्हावं. ते बाबासाहेबांनी लक्षात घेतलं आणि कामाला लागले. 1999 साली त्याच्यासाठी म्हणून त्यांना चांगला काम, त्याच्यातला प्रेरित होऊन काम करणारा कोणीतरी एक चांगला उमदा तरुण पाहिजे होता. विशेषतः इंजिनियर असला तर जास्त चांगला. आणि माझ्या वडिलांचे आणि बाबासाहेबांचे त्यावेळचे जुने संबंध, त्यांनी बरोबरीने, वडील माझे ज्या वेळेला शिक्षणासाठी पुण्यात आले त्यावेळेला SP कॉलेजच्या तिथे 1939, 40, 41 या काळामध्ये त्यांनी सायकलवर बरोबर सगळे किल्ले बघितलेले. अरे वा. ती ओळख आणि त्यांचा मुलगा मी म्हणून आणि ह्या कारणास्तव पुन्हा माझं आवड. आमचे एक अरविंदराव खळदकर जनता बँकेचे ते चेअरमन होते, मी तिथे व्हाईस चेअरमन होतो. आणि त्यांनी सांगितलं की जगदीश, आपल्याला बाबासाहेबांना भेटायला जायचं आहे, त्यांची एक इच्छा आहे. बाबासाहेबांना भेटायला गेलो, त्यांनी सांगितलं की हे जगदीश इंजिनियर आहे, आपल्याला उपयोगी पडेल. बाबासाहेबांनी 1999ला तिथे ट्रस्टी म्हणून माझी नेमणूक केली आणि जबाबदारी दिली की जगदीशराव, हे शिवसृष्टीचं शिवधनुष्य तुम्हाला पेलायचं आहे, आम्ही सगळेजण बरोबर आहोत, पण हे स्वप्न प्रत्यक्षात उतरवायचं आहे. असंख्य अडचणी, जागेपासनं त्यावेळेला सरकारकडनं आम्ही 21 एकर जागा आंबेगाव, कात्रजच्या जवळचं पुण्यातलं, तिथे नाममात्र शुल्क भरून प्रतिष्ठानने विकत घेतली आणि त्याच्यावरती मास्टर प्लॅनिंग सुरू केलं. बरं. शिवाजी राजासारखा एक राजा, ज्याच्या आपल्या सर्वांच्या हृदयात स्थान आहे, अशा राजाचं स्मारक ते लेचेपेचं, कमी दर्जाचं होता कामाचं नाही, या विचाराने काम करायला लागलो. बाबासाहेबांनी आणि बाकी सर्व सहकाऱ्यांनी अतिशय चांगलं मला पाठबळ दिलं. त्याचं ज्या वेळेला आम्ही मास्टर प्लॅनिंग केलं, आज तो प्रकल्प तिथे उभा राहतो आहे. 25 वर्ष खस्ता खाल्ल्या बाबासाहेब आणि मी आणि आमचे सहकारी ट्रस्टमधले. अनेक ठिकाणी जाऊन आम्ही
यातना केल्या, याचना केल्या, पैसे मागितले, कारण की प्रकल्प मोठा होता. हो. वर्ल्ड क्लास प्रोजेक्ट करायचा हे ठरूनच कामाला लागलो. 450 कोटी रुपयांची आजची कॉस्ट आहे त्याची. 4 टप्प्यांमध्ये सुरू होणारी ही शिवसृष्टी उभी राहणारी, त्यातले 2 टप्पे आम्ही पूर्ण केले. 150 कोटी रुपये लोकांकडनं, समाजाकडनं, दानशूर व्यक्तींकडनं, सरकारकडनं उभे केले आणि ते खर्ची घालून आज 2 टप्प्यातली शिवसृष्टी तुम्ही बघू शकता. पुढच्या 2 टप्प्यांचं ज्याचा खर्च जवळपास 300 कोटी रुपये आहे, तो खर्च उभा करून, पैसा उभा करून त्याचंही काम आम्ही चालू केलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या 2-2.5 वर्षांच्या काळामध्ये त्या राहिलेल्या 2 टप्प्यांचंही काम पूर्ण करून 450 कोटी रुपयांची शिवचरित्रांच्या जीवनचरित्रावरचे हे शिवसृष्टीचं स्मारक आम्ही सर्वजण नक्कीच पूर्ण करू. बाबासाहेबांचं स्वप्न नक्कीच पूर्ण करू, हा विश्वास मला त्यानिमित्ताने वाटतो आहे. या शिवसृष्टीचं एक मोठी खूबी आहे. आम्ही इथे पुतळे आणि म्युरल्स नाही उभे केले. आजही ती 2 टप्प्यातली शिवसृष्टी जी झाली आहे ती लोक बघायला येतात, भरभरून त्याला प्रतिसाद मिळतो आहे. आज तुम्ही जर जायचं म्हणलं की उद्या मी जाईल, ऑनलाईन फक्त बुकिंग आहे, तर तुम्हाला तिकीट मिळणार नाही. इतकी गर्दी, लोकांचा प्रतिसाद चांगला मिळतो आहे. तिथे आम्ही येणाऱ्या पुढच्या जनरेशन्सला भारतीय इतिहास, आपली संस्कृती, इथल्या राजांची ओळख, त्यांच्या कामातनं त्यांना प्रेरणा मिळावी याच्यासाठी म्हणून येणाऱ्या जनरेशनला समजेल अशा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून VR, व्हर्च्युअल रियालिटी, ऑगमेंटेड रियालिटी, 5D, 3D, होलोग्राफी, ॲनिमेशन, मॅपिंग या सगळ्या टेक्नॉलॉजींचा वापर करून महाराजांचं जीवनचरित्र आम्ही तिथे दाखवतो आहे. आज महाराज म्हणजे आपल्याला 4 गोष्टींसाठी माहिती आहेत. अफजल खानाचा वध, शाहिस्तेखानाची 3 बोटं, राज्याभिषेक आणि आग्र्याची सुटका. याच्या पलीकडचे महाराज खूप वेगळे आहेत. ती संस्कृती, ते त्यांचे सगळं व्यक्तिमत्व, ते संस्कार या पुढच्या जनरेशनमध्ये आपल्याला जर घालायचे असतील, रुजवायचे असतील, तर त्यांना त्यांच्या भाषेत समजेल अशा पद्धतीचं ते जीवनचरित्र दाखवता आलं पाहिजे. आणि म्हणून हा आमचा प्रयत्न सर्वांच्या वतीने मिळून करतो आहे. आणि ती शिवसृष्टी आत्ता ती उभी राहते. लोकही अतिशय भरभरून त्याला प्रतिसाद देत आहेत. अतिशय छान त्याच्या प्रतिक्रिया या आज आपण ऐकायला मिळत आहेत, पाहायला मिळत आहेत. हे पाहूनसुद्धा आम्हाला इतकं समाधान होतं आहे, कारण की इथून पुढच्या काळामध्ये आम्ही पुण्यात राहतो. आज पुण्यामध्ये आपल्या इकडनं परराज्यातनं, परदेशातनं कोणी पाहुणे आले तर काय दाखवणार आहे आपण? प्रश्न पडतो खरं. आम्ही या निमित्ताने तुम्हाला सर्व पुणेकर आणि आसपासच्या पंचक्रोशीतल्या सर्व मंडळींना एक नक्की गोष्ट आश्वस्त करू इच्छितो की आम्ही या प्रश्नाचं 1 दिवसाचं उत्तर इथे सोडवलं आहे. तुम्हाला अगदी समृद्ध इतिहास, समृद्ध संस्कृती आणि या राजाचं जीवनचरित्र अतिशय प्रेरक दृष्टीने आम्ही इथे दाखवण्याचा प्रयत्न करतो. खूप ॲक्च्युली गरज होती, खूप गरज होती. हे सगळं ऐकून म्हणजे शब्द कमी पडतात काय बोलायचं, पण खरं खूप छान सांगितलं तुम्ही. जगदीश सर, आत्ता वेळ आहे जरा वेगळ्या प्रश्नाची, रॅपिड फायर. तर ह्यांची उत्तर तुम्हाला 1 किंवा 2 लाईन्समध्ये द्यायचे आहेत. तर जरा मजा करूया आणि काहीतरी शिकूया. तर पहिल्यांदा मी विचारेन की तुमचा सगळ्यात आवडता इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट भारतात किंवा परदेशात कोणता आहे? साहजिकच गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केलेला अमरावती अकोला या 2 शहरांना जोडणारा नॅशनल हायवे. अरे वा, आपलाच प्रोजेक्ट. एक गोष्ट जे तुम्ही आजही स्वतः करतात? रोज व्यायाम करतो. ते स्वतःच करावं लागतं. कारण की आरोग्यम धनसंपदा. बघा, सगळं अस्थायी आहे, फक्त स्थायी हे तुमची तब्येत, तुमचं आरोग्य.
आणि म्हणूनच आपल्याला युगेन युगे आरोग्यम धनसंपदा. धन तुम्ही ठीक आहे मिळवायलाच पाहिजे, ते मिळवलंच पाहिजे आणि ते केलंच पाहिजे, पण आरोग्य तुम्हाला ठेवणं गरजेचं आहे. मी म्हणेन फिजिकल मेंटल दोन्ही. हो, प्रश्नच नाही. आणि दे आर को रिलेटेड. येस येस. आणि म्हणूनच मी सांगितलं 7 जून माझा वाढदिवस. मी या 7 जूनला 60 पूर्ण केली आणि 61व्या वर्षात पदार्पण केलं आहे. एन्जॉय करतो, आनंद घेतो जीवनाचा. वा, एव्हर यंग. कामातील अशी काय आठवते सर्वात मोठी चूक आणि त्यातून तुम्ही काय शिकलात? चूक म्हटलं तर एखाद्या गोष्टींवरती स्वतः बाजूला राहून कोणावरती जबाबदारी टाकली तर त्याचे परिणाम कधी कधी भोगायला लागते. त्यामुळे मी त्यातनं सुधार करून बोध घेऊन कधी कोणावरती 100% अवलंबून राहत नाही. मी स्वतः त्याच्यामध्ये फोरफ्रंटला सुरुवातीच्या सगळ्या त्यांच्या प्रोसेसमध्ये बरोबर राहण्याचा प्रयत्न करतो. इन्व्हॉल्वमेंट. आणखीन एक प्रश्न, तुमचे पुढचे स्वप्न, तुम्हाला अजून काय करायचं आहे? 2 स्वप्न. शिवसृष्टी पूर्ण करायची आहे आणि दुसरं स्वप्न असं आहे की आम्ही राजपथ स्पोर्ट्स अकॅडमी फॉर्म केली आहे. बरं. स्वप्न असं आहे की 35 मुलं आणि मुली वयवर्ष 12 ते 22 याच्यामध्ये आम्ही निवड केली आहे. त्यांना इथे पुण्यामध्ये एका लॉयला स्कूलच्या ग्राउंडवरती त्यांना आम्ही ट्रॅक अँड फील्डमध्ये खूप चांगल्या पद्धतीने ट्रेनिंग देतो आहे. स्वप्न असं बघितलं आहे की 2036ला भारतामध्ये ऑलिम्पिक होणार आहे. त्या ऑलिम्पिकमध्ये ट्रॅक अँड फील्ड या क्षेत्रामध्ये या राजपथ स्पोर्ट्स अकॅडमीतले काही ॲथलीट्स हे देशाचं त्या ऑलिम्पिकमध्ये प्रतिनिधित्व करतील आणि फक्त प्रतिनिधित्व नाही तर ते पोडियमवरती तिरंगा फडकावतील. हे स्वप्न मी बघितलं आणि त्याच्यासाठी त्यांना ट्रेनिंग करता हुसेन बोल्ट आपण सगळ्यांना ऐकलेला माहिती आहे. हो. तो ट्रॅक अँड फील्डमधला सुपर चॅम्पियन 200 आणि 100 मीटरचा स्प्रिंटर. त्याचे जे कोच हुसेन बोल्ट जगाला ज्यांनी दाखवला ते कोच ग्लेन मिल जमैकन. त्यांच्या अकॅडमीतले त्यांच्याबरोबर ते 3 त्यांचे सहकारी कोच, त्यातला एक जर्मन शॅन नावाचा कोच. त्यांना आम्ही जमैकातनं भारतात पुण्यात आणलं आहे आणि ते जर्मन शॅन या 35 मुलामुलींना ट्रेन करतायत. आम्ही त्याच्यात लक्ष घालायचं ठरवलं आहे. मी आणि माझी पत्नी दोघंही त्याच्यात लक्ष घालणार आहे. 12 वर्षे आहे. मला विश्वास आहे तिरंगा ऑलिम्पिकमध्ये नक्की पडणार. आजपासनं आम्ही सगळे पण हाच स्वप्न बघणार नक्की आणि हा पूर्ण करणार तुम्ही, हा पण आम्हाला कॉन्फिडन्स आहे. तर माझा शेवटचा रॅपिड फायर क्वेश्चन, आज जर का तुम्हाला परत स्टुडंट व्हायला मिळालं तर तुम्ही काय वेगळं कराल का? तर मला नक्की स्पोर्ट्समन ॲथलीट व्हायला आवडेल. तीच इच्छा माझी अपूर्ण राहिली आहे माझ्या आयुष्यातली. कारण त्यावेळेला मी ॲथलीट होतो पण गावाकडे काही सुविधा नसल्यामुळे मी काहीच करू शकलो नाही. त्यामुळे पण ते स्वप्न मी माझ्या 2 मुलांमध्ये बघतो आणि माझं त्यांना काही आग्रह नाही. त्यातला एक मुलगा हा ज्युनियर नॅशनल चॅम्पियन आहे 200 मीटर आणि छोटा त्याच्यापेक्षा ज्युनियर स्टेट चॅम्पियन आहे 200 मीटर. ते दोघंही अतिशय मनापासून अतिशय पॅशनेट आहेत. दोघंही हे ट्रेनिंग आत्ता याच अकॅडमीमध्ये घेत आहेत. ऑलिम्पिकची तयारी. मित्रांनो, या ज्या गोष्टी आत्ता या निमित्ताने तुम्ही ऐकल्यात, मी एका छोट्या खेड्यातनं आलेलो. 12-13 वर्षांचा असेल त्यावेळेला घरात माझ्या पायांमध्ये घालायला चप्पल काय स्लीपर पण नव्हती. पण तुम्ही मनाशी ठाम निश्चय जर केला तर काहीही शक्य आहे. आणि म्हणून तुम्हाला जर खरंच तुमच्या जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल, इट इज व्हेरी सिम्पल दॅट वे. मी त्याचं एक तंत्र तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. बघा आवडतं आहे का? इफ यू वॉन्ट टू सक्सेड इन युअर लाईफ, यू हॅव टू फॉलो 3 P's.
व्हॉट आर दीज 3 P's? द फर्स्ट P इज पॅशन. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जे आवडीचं काम आहे ना तेच करा, मनापासून करा. आयुष्यभर तुम्ही ते काम अतिशय आवडीने कराल. स्वानुभवातनं सांगतो आहे. 60 वर्षांचा झालो आहे, तेवढ्याच आवडीने मी प्रत्येक साईटवर जातो आहे आणि ही आवडीची कामं, शिवसृष्टी असेल अन्यथा बाकीची असतील, ही सगळी आवडीची कामं तेवढ्याच आवडीने मी करतो आहे. द सेकंड P, पेशन्स, सबुरी. शिर्डीच्या बाबांनी आपल्याला श्रद्धा आणि सबुरी सांगितली आहे, ती अंमलात आणा. प्रत्येक गोष्ट पॅशन होऊन, रुची ज्याच्यामध्ये तुम्हाला आहे त्या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करायला लागला तर लगेच तुम्ही फळाची अपेक्षा धरू नका. तुम्हाला प्रत्येक गोष्ट साध्य व्हायला काही काळ जायला लागेल, पण ते पेशन्स, ती सबुरी तुमच्या अंगी तुम्ही बाणगली पाहिजे. आणि तिसरा P तेवढाच महत्त्वाचा म्हणजे परसिवरन्स. हे सगळं साध्य करण्याकरता अथक प्रयत्न करा, थांबू नका. मुळाशी जावा त्या प्रश्नाच्या, सोडवण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, मी कुठल्याही स्टॅम्प पेपरवरती लिहून द्यायला तयार आहे की यश तुमच्या पायाशी 100% लोळण घेईल. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.